सो हे गाइज वेलकम बॅक टू अनदर न्यू व्हिडिओ। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही समजलेच असाल की आज आपण काय करणार आहे, मल्टीवर्स ऑफ मॅडनेस मिस्टर डॉक्टर स्ट्रेंज जे आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ड्रॉ करणार आहेत। एकदम सोप्या पद्धतीने ड्रॉ करणार आहेत, ग्रिडने ड्रॉ करणार आहेत। तुम्ही बघू शकता मी जे ते ग्रिड लाईन्स जे ते काढलेले आहेत। A4 शीटची जे आहे ते पेपर आहे आपला आणि ग्रिड तुम्ही बघू शकता। आणि 2-2 सेंटीमीटरचे बॉक्सेस आहे, वरतून जे आहे ते 10 बॉक्सेस आहे, खालून जे आहे ते 14-15 बॉक्सेस राहील। आणि तुम्ही जे आहे ते याला A3 शीटवर पण ड्रॉ करू शकता। A3 शीटवर इथं जसं 2 सेंटीमीटर आहे तसं तुम्हाला जे ते 3 सेंटीमीटर घ्यायचं आहे। आणि ते त्या A3 शीटमध्ये पण एवढेच बॉक्सेस राहणार आहे 3-3 सेंटीमीटरचे। आणि तुम्ही मी जे आहे ते तुम्हाला रेफरन्स फोटोची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार। आणि इंस्टाग्रामवर फॉलो नसेल तर तिथे जाऊन फॉलो करा। आणि आता जे आहे ते वरतून जे आहे ते 5th नंबरचा बॉक्सेस आणि खालून जे आहे ते 7 आणि मी जे जिथं ज्या बॉक्समध्ये पेन्सिल ठेवली आहे तिथं तुम्हाला ड्रॉ करायचं आहे। मी आता थोडं झूम पण केलं आणि इथून जे आहे ते आपली ड्रॉइंग जी आहे त्याचं स्टार्ट होणार आहे। शेडिंग ट्युटोरियल पण लवकरात लवकर येणार। इथे बघू शकता हा जो आहे तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये जो आहे तो रेफरन्स फोटो घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता एकदम सोपा असा रेफरन्स फोटो आहे आणि युनिक आहे जरासा, म्हणून मी जे आहे ते घेतला। आणि आपण जे आहे ते आता लवकरात लवकर शेडिंग ट्युटोरियल पण करू। आणि इंस्टाग्राम म्हणजे आपल्या चॅनलवर जे आहे ते गिव्हअवे चालू आहे, तर गिव्हअवेचं आता काहीच क्षणात जे आहे ते म्हणजे 16 तारखेला जे आहे ते रिझल्ट येणार आहे। तर बघूया कोण विनर आहे। तर अजून 2-3 दिवसाचा वेळ आहे, तुम्ही पार्टिसिपेट करू शकता। इथं बघू शकता मी कशा ड्रॉ करत आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आपलं म्हणजे सोपीच ड्रॉइंग आहे, काही नाही डायरेक्ट आउटलाईन नाही, थोडीफार। आणि शेडिंगमध्ये आपण जे आहे ते परफेक्ट ड्रॉ करूयात। तुम्ही बघू शकता इथं सेकंड आय पण आपली म्हणजे आता ड्रॉ व्हायला चालू आहे। आणि मी जे आहे ते आयबॉलच्या अंदरचा जो लीक आहे तो पण मी थोडासा ड्रॉ केलेला आहे तो। आणि तुम्ही बघू शकता। आणि तर व्हिडिओला लाईक कर जा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघ जा, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे। आणि तुम्ही बघू शकता एकदम तुम्हाला जर ड्रॉ करायचं असेल तुम्ही पण माझ्यासोबत ड्रॉ करू शकता। आणि व्हिडिओ थोडा जास्त स्पीडने आहे, मला जे आहे ते 1 आवर लागला होता, तर मी 1 आवरच्या व्हिडिओला जे आहे ते 4.25 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कन्वर्ट केला आहे। तर थोडीफार स्पीड जी आहे ते वाढलीच असेल तर तुम्ही जे आहे ते समजून घेऊ शकता, स्किप करून जे आहे ते तुम्ही ड्रॉ करू शकता। आणि मी जे आहे ते ब्लॅक अँड व्हाईट फोटोची लिंकच देणार तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला जे ते ब्लॅक अँड व्हाईट नाही करावं लागेल। आणि A4 शीट आहे। याच्यानंतर म्हणजे याच्यानंतरचा जो पार्ट राहील तो राहील शेडिंग ट्युटोरियल। मी आता मित्रांनो आता जे आहे ते आपण एपिसोड्स नाही बनवूयात, कारण आपण आता पार्टच बनवूयात, कारण एपिसोडले म्हणजे लय साऱ्या व्हिडिओमध्ये जे आहे ते पार्ट वेगळे इकडे तिकडे पार्ट होऊन जाते। तर त्यासाठी मी जे आहे ते आता 2च पार्टच करणार, एक आउटलाईन ट्युटोरियल, एक शेडिंग ट्युटोरियल। आणि मग पाहू जर जमलं तर आपण 3rd पार्ट पण अपलोड करूया आपल्या डिटेल्स आणि थोडंफार आपलं हायलाईट्ससाठी जे आहे ते डिटेल्स करूया आपण, त्याचा पण व्हिडिओ बघितला आला तर मी घेऊन येणार। आणि तुम्ही व्हिडिओला एन्जॉय करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कर जा, चॅनलवर नवीन नसाल तर सबस्क्राईब करा। मी असेच नवीन इंटरेस्टिंग ट्युटोरियल घेऊन येत असतो आणि ड्रॉइंग्स पण मी घेऊन येत असतो। आणि तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मी मिळतो तुम्हाला अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय.